नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितणार आहे की तुम्ही इंस्टाग्रामवरील व्हिडिओ कशाप्रकारे डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या मराठी JR आणि टेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी समोर येणारी घंटा आहे त्याला नक्की दाबा, कारण की मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल व तुम्ही तो व्हिडिओ सर्वात अगोदर बघू शकाल। तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला इंस्टाग्राम ॲप हे ओपन करायचे आहे। त्याच्यानंतर आपल्याला जे कोणते आपल्याला व्हिडिओज डाउनलोड करायचे आहेत त्याच्यावरती आपल्याला प्ले करायचे आहे। समजा हे सॉन्ग मी प्ले केले, इथे आपल्याला 3 डॉटवरती जायचे आहे आणि आपल्याला त्याची लिंक कॉपी करायची आहे। त्याच्यानंतर आपल्याला बॅक यायचे आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला क्रोम ब्राउझरवरती जायचे आहे। ते क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर आपल्याला शो फ्रॉम इंस्टा असे लिहायचे आहे। शो फ्रॉम इंस्टा असे लिहून आपल्याला ती वेबसाईट ओपन करायची आहे। त्याच्यानंतर आपण कॉपी केलेली लिंक इथे पेस्ट करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे डाउनलोड MP4चा ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचे। त्याच्यानंतर इथे 3 डॉट दिसत आहे याच्यावरती क्लिक करायचं। त्याच्यानंतर इथे डाउनलोडचा ऑप्शन आहे, या डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे। त्याच्यानंतर आपला व्हिडिओ डाउनलोड व्हायला सुरुवात होईल। तर मित्रांनो, आपला व्हिडिओ डाउनलोड होत आहे। तर अशा प्रकारे तुम्ही तो व्हिडिओ डाउनलोड करू शकता इंस्टाग्रामवरील। जर का मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मराठी JR आणि टेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो। पुन्हा भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।